कणाचे प्रकार ए आणि बी मध्ये दाखवलेला आहे स्वयंपरागण आणि सी मध्ये दाखवलेला आहे परपरागण. पराग कोशातील पराग कणांचे श्रीकेसरातील कुक्षीवर होणारे स्थानांतर म्हणजेच परागण होय. जेव्हा परागण क्रिया एकाच फुलात किंवा एकाच झाडाच्या दोन फुलात होते तेव्हा त्यास स्वयंपरागण असे म्हणतात. हे आहे स्वयंपरागण. तर परागण क्रिया जेव्हा एकाच जातीच्या, तर हे वेगवेगळ्या जातीची फुलं नाही, एकाच जातीचे आहे, जेव्हा एकाच जातीच्या दोन भिन्न वनस्पतीमधील फुलामध्ये घडून येते तेव्हा त्यास आपण परपरागण असे म्हणतो. हे परपरागण वारा, पाणी किंवा प्राणी या कारकामार्फत घडून येते.